नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकणच्या एका नव्या एपिसोडमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. तर मंडळी, तुम्ही आमचे रानभाजीचे दोन्ही पण एपिसोड बघितले असणार. तर आपल्या रानात पावसाळ्याच्या वेळी भरपूर रानभाज्या मिळतात आणि त्या पौष्टिक देखील असतात. पण ज्याप्रमाणे आपल्याला उन्हाळ्यामध्ये रानमेवा मिळतो, करवंद, त्याच्यानंतर चाराबोरा, त्याच्यानंतर हसोळी, अशा प्रकारचे आपल्याला उन्हाळ्यात रानमेवा मिळतो. तर पावसाळ्यात देखील आपल्याला 2-3 प्रकारचे रानमेवे मिळतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करायचा झाला तर कंदमूळ प्रकारामध्ये येतो तो बिरमुळा. आमच्याकडे बिरमुळा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात आयडिया नाही. आणि त्याच्यानंतर एक आम्ही रानफाक्रम बनवून एक फळ असतं वेलींवर येणारं, तर तो देखील खातात. कोवळा असताना एकदम व्यवस्थित मस्तपैकी असा लागतो. तर आपण या सर्व रानमेवाबद्दल माहिती घेणार आहोत आणि हा जंगलात कोणत्या स्वरूपात आढळतो आणि काढताना वगैरे काय काळजी घ्यायची, तर ही देखील आपण माहिती घेणार आहोत. तर मंडळी, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कोकणातले आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अमलो खायना वाट काढता आणि त्याच्या मागणं जाता भुसनो. उसने हळू रे, रेनकोट फाडशील. 150 रुपये काय पडलो. चल बरं, छत्री द्या, छत्री ह्या कर. आता मी पण जातो ह्यांच्या मागणं. अरे इकडे एक आंबो असा. अरे बापरे, अजून रवलो हा. पिकलेलो हा वाटतं आंबो यो. मस्त असं पिकलेलो हा. जरा ते का डाग पडलेले आहेत पावसामुळे. तर हे बघूया, घराकडे जाऊन खातलो आम्ही. वादळात देखील रवलो आणि पाऊस गेल्यानंतर पण रवलो हा. ही वेल आहे रानपाखराची. तर याला देखील अशी खाली फळं येतात, तोंडलीसारखी सेम. हे बघा. आणि हे तुम्ही कच्ची कोवळी देखील खाऊ शकता. ही वाली आहेत ती जून आहेत. इकडे आहेत भरपूर. वाव. तर ही पावसाच्या वेळी आपल्याला मिळतात. इकडे आम्हाला 5-6 मिळाली, तर ही देखील आपण खाणार आहोत. वाव, हे बघा, पूर्ण 6 ते 7 मिळाली आहेत. आणि याचा वेल पण बघा. इथं ठेव, जमा कर. तर ही आपण कोवळीनंतर खाणार आहोत. आपण त्या वेलीची माहिती घ्याव्या. तर ही अशी बदामच्या आकाराची पूर्ण पानाचा प्रकार आहे हा. तर तुम्हाला जर ही खायची असतील, तुमच्याकडे मिळत असतील, तर वेल बरोबर ओळखा. कारण याची पानं काय वेळी अशी त्रिकोणी देखील असतात. आणि याच्यामध्ये देखील 2 प्रकार आहेत. तर आपण अजून एक प्रकार आहे तो बघूया. इथे काटल्याचा देखील वेल आहे आणि रानपाखरांचा देखील वेल आहे. तर मंडळी, या रानपाखरांना तुमच्याकडे काय बोलतात हे देखील आम्हाला तुम्ही सांगा. तर हे बघा, तर एक मी आता खाऊन बघणार आहे हे. तर एक आम्हाला हे मिळालं आहे आणि अजून 10 मिळाले आहेत. तरी आपण खाऊन बघूया. जरा जून आहे, बाकी मस्त आहे खायला. एवढं पण गोड नाही आहे. पण बाकी जंगलामध्ये तुम्ही असाल आणि असं जर तुम्हाला खायला मिळालं तर तुम्ही नक्की जंगलांमध्ये तग धरू शकता जास्त दिवस. ह्या अशा बिया असतात आतमध्ये आणि सेम तोंडलीसारखा प्रकार आहे. कोवळी असताना खायला मजा येते. ज्यावेळी बिया अशा होतात तर त्याच्यानंतर जरा जून लागतात, त्यामुळे नंतर कंटाळा येतो खायला. तर इकडे अमोल आणि पण खात आहेत सर्वजण. तर आम्ही शाळेत असताना भरपूर वेळा शाळेतून येताना अशा वेली बघायचो. काय जाऊया आता, तिकडे जाऊया, चला. हे बघा, मगाशी मी बोललेलो की अजून एक वेगळा प्रकार आहे. तर ह्याची पानं बघा. ह्याची पानं जरा लांब आहेत आणि हे बघा, ही अशा प्रकारची त्याला फुलं येतात. पूर्ण अशी पांढरी फुलं येतात. तर ही जी पूर्ण पांढरी फुलं आहेत ना, ही नर वेल आहे. मेल वेल आहे. तर फिमेल वेल असेल तिला फक्त ही रानपाखरं येतात. आणि अशा प्रकारच्या वेली या तुम्हाला जंगलात मिळतात. ह्या वेलीला सेम काटल्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल की अशा प्रकारच्या ज्याला फुलं येतात ना, तर ती वेल धरत नाही, त्याला फक्त फुलं येतात. तरी असे आपल्याला संपूर्ण बांधावर वगैरे मिळतात पाहायला. आता आपण
अजून बिरमुळे मिळतात का बघूया. आता आमच्या शाळेच्या वेळी एक मिनटं, तर आपण आता बिरमुळे बघायला जात होतो. तर इकडे अजून एका प्रकारचे आपल्याला ही रानपाखरं बघायला मिळतात. मगाचा असा येलो कलर होता, थोडासा हिरवा कलर होता. आणि ह्याची पानं बघा, ह्याची पानं अजून संपूर्ण लांब आहेत आणि ह्याचं फळ पूर्ण असं हिरवंगार आहे. मगाची थोडीशी पोपटी कलरची होती. दाखव. मगाची जी फळं होती ती पोपटी कलरची होती आणि हे पूर्ण हिरवं फळ आहे. हे बघा, हे बघा, ह्या दोघातला फरक आहे. दोन्ही पण फळं सेम आहेत, फक्त ह्याच्यातला फरक की हे पोपटी कलरचं आहे आणि हे आहे ते हिरवा कलरचं आहे. पण दोन्ही पण खाण्यायोग्य आहेत. आणि ह्या हिरव्याची जी आहे पानांप्रमाणे ह्याची लांबी देखील जास्त आहे. हे बघा, हे बघा, ह्याची लांबी देखील जास्त आहे आणि हे तोंडलीच्या प्रकारासारखं लांब होतं. ह्याची पानाची लांबी देखील नाही म्हटलं तरी 3 इंचापर्यंत आहे. आणि ह्याचा कोवळा आहे, तर ह्या कोवळ्याची देखील साईज बघा. ह्याची पण साईज आहे ती अर्धा इंच 1 इंचापर्यंत आहे. चल भूषणे, आता आम्ही फिरत फिरत प्रत्येक आंब्याच्या बागेतून रोडला आलो आहे. इथून हे कंपाऊंड क्रॉस केलं की रोड आला आहे. अशी पूर्ण शिरडा वगैरे घालून ठेवलेली आहेत. परत लावून ठेवा मग शिरडा. वाव, एक नंबर. तर हा आमचा रोड आहे आणि कुमारनभाऊने मागे राहिलेत. आम्ही शाळेत याच रोडने यायचो आणि ज्यावेळी आम्ही यायचो त्यावेळी इकडे या आजूबाजूला पूर्ण जी झाडी आहे, या झाडांमध्ये रानपाखरं, त्याच्यानंतर बुरमुळे वगैरे भेटायचे. आणि ते ज्यावेळी ती जुनी छत्री होती मोठ्या दांड्याची, असा यू हुक असणारी, तर त्या छत्रीचा जो टोक असायचा त्या छत्रीच्या टोकाने आम्ही ते बुरमुळे वगैरे खणून काढायचे आणि छत्रीची वाट लावून टाकायचे. त्याच्यामुळे घरी गेल्यावर मार देखील पडायचा आम्हाला. तर आता बघूया इकडे कुठे बिरमुळे भेटतात का. इकडे एका ठिकाणी बिरमुळ्याची वेल मिळाली आहे आणि अमोल ती खोदण्यासाठी एक काठी तयार करतोय. ही बघा, ही अशी बेलासारखी 3 पानं असतात आणि जरा वेलीचा कलर देखील थोडासा काळपट असा असतो. आणि अशाच प्रकारामध्ये अजून 3 ते 4 वेली असतात, पण त्या बिरमुळ्याच्या नसतात. तर आपण आता ह्याचं मूळ शोधणार. हे मूळ बघ रे. आता ह्याचं मूळ पूर्ण शोधावं लागेल. तर साफ करतोय सरचा. बघ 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 बघ, ही वेला ना, ही बघ, ही वेला. हां, ही वाली, हां ही वाली, ही बघ. आम्हाला इथलं रान साफ कर. तरी वेल व्यवस्थित बघावी लागते, नाहीतर दुसरंच कुठलं तरी कंदमूळ खाल तुम्ही. हां, ओके. तर हे असं साफ करायचं. ती काठी बाजूक कर. हां, तर मूळ नीट काढा, मुळासहित येऊ खाऊया. तोडू नको तर मूळ. आणि असा बाजूने खोदायचा. साधारणतः ह्याची साईज वगैरे साधारण मग अशी काटल्या एवढीच असते, साधारण 1.5 ते 2 इंच आणि 1-अर्धा इंच जाडीला. तर ह्या वेली जेव्हा ह्याच एक साधारण कोवळ्या असतात त्यावेळीच काढाव्या लागतात. ज्यावेळी नंतर जून होतात तर नंतर खायला मजा नसते. आणि आम्ही त्यावेळी भरपूर खाल्लेले आहेत ते असे बुरमुळे आणि चवीला एकदम गोड वगैरे असतात चांगले. वेल बघा नीट. किलो काय भेटलं बुरमुळं खाया नाही. अजून कोण खोला. हे असे खोदताना आम्ही भरपूर वेळा छत्री वगैरे आणि कपडे खराब केलेले आहेत शाळेत असताना. तिकडनंच खोद ना एका बाजून. मी
जंगलात कधी आला तर तुम्ही उपाशी राहणार नाही. ही अशी कंदमुळं, त्याच्यानंतर जी काही फळं वगैरे असतात पावसात येणारी, तर ही आपण खाऊ शकतो. एक नंबर आहे बघा. वाव. हे साधारण 1 इंचापर्यंत आहे. आणि ही वेल. वाव. तर हा बघा, हा एवढा आपल्याला बुरमुळा मिळाला आहे. तर आपण आता ही पूर्ण धुणार आहोत, याची साल माती काढून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर याची साल आपण सोलणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये पांढरा गर असेल तो बिरमुळा, तो खायला ते अतिशय एकदम चवीला चांगला असतो, गोड वगैरे. आता एका धुवूया काय. आपण आता व्यवस्थित धुवून घेतो आहे पाण्यामध्ये अशी रानात अशी कुठेतरी पाणी साचलेलं असतं, तर त्या पाण्यात धुवून घ्यायचा. फक्त तुम्हाला माहिती नसेल तर कोणतरी जो तज्ज्ञ व्यक्ती असेल, ज्यांना माहिती असेल हा बुरमुळा आहे, तर अशा व्यक्तीच्या सोबत असतानाच हे कंदमूळ वगैरे शोधायचे. आपण आता त्याचा वेल तोडून टाकला आहे आणि आता त्याला आपण सोलणार आहोत. हे बघा, त्याच्या वरचा पूर्ण भाग काढायचा, जास्त हलवू नको. हा आतला गर आहे, हा खाण्यासाठी असतो, अतिशय चवीला गोड असतो, चांगला मस्तपैकी. तर पूर्ण सोललेला आहे आता. आणि आता आम्ही त्याचे 2-2 तुकडे करून खाणार आहोत. हां बघ, खाऊन बघ. कसं हा? चांगलं हा? गोड हा? मस्त आहे ना. मी देखील आता खाऊन बघतो. गोड कमी आहे जरा, बाकी चव वगैरे एकदम मस्त आहे, नॉर्मल. इकडे पण असतं काय होती कसली भाजी? आपल्याच्या प्रकार काय असतात. वाव, आपण सोना मस्त, एक नंबर. हा बघा आतून कसा असतो, ते आतून पूर्ण असा असतो, व्हाईट पण चवीला अतिशय मस्त आहे. ज्याप्रमाणे रानपाखरा आणि बुरमुळे असतात, तर त्या प्रकारे ही गंधारीची फळं असतात ना, तर ही देखील आपण खाऊ शकतो. पण आता ही अजून रेडी नाही झाली आहेत, तर ही अजून पिकायची आहेत. ही काळी झाल्यावर नंतर ह्याला आपण खाऊ शकतो. पण आता आपल्याला पिकलेली कुठे मिळतात का आपण बघूया. आणि ही आहे गंधारीचं झाड आहे. काटेरी जरासं असतं, बारीक नॉर्मल काटे असतात. हे आहे असोळीचं झाड. तर हे देखील आता फुलतं आहे, ह्याला देखील आता फळं यायला चालू होतील काही दिवसांनी. तर त्याच्यानंतर याची फळं देखील हिरवी असताना देखील खाऊ शकता. आणि काळी झाल्यावर ज्यावेळी ती काळी होतात, तर त्यावेळी तर अतिशय गोड लागतात मस्तपैकी. तर जंगलात जर तुम्ही कधी फसलास तर हा देखील एक तुमच्याकडे ऑप्शन आहे खाण्यासाठीचा. मित्रांनो, सुवर्ण कोकणचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आणि कोकणातील अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.